काय मस्त नजारा आहे मित्रांनो, बघा पवन चक्की आहेत आणि सूर्य खाली गेला आहे आणि त्याचे ऑरेंज शेड सगळीकडे आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त माहोल झाला आहे। सुप्रभात मित्रांनो, आज खूप दिवसांनी अजून एका नवीन राईडला मी सुरुवात करतोय। आज मी चाललोय देवरुखवरून, म्हणजे माझ्या घरून साताऱ्यामध्ये। साताऱ्याला आज मी कशासाठी चाललोय ते पण तुम्हाला मी सांगणार आहे। आज बरोबर टायमिंगला मी बाहेर पडलोय, 6 वाजता बरोबर निघायचं ठरलं होतं। आता गाडी बाहेर काढेपर्यंत 6:15 झालेत, पण ठीक आहे, ऑन टाईम अगदी मस्तपैकी आता आवरलं वेळेत आणि बाहेर पडलोय। गरम खूप होतोय मित्रांनो, फ्युएल कमी आहे दोन्ही गाड्यांमध्ये। हां, सांगायचं विसरलो मी, आज मी दोन्ही गाड्या सोबत घेतल्यात, माझी थंडरबर्ड पण सोबत आहे। ॲक्च्युली आज मी साताऱ्यामध्ये चाललो आहे, माझ्या भावाजींचं शोरूम आहे रॉयल एनफिल्डचं साताऱ्यामध्ये। तर थोडी आपली ही जी नवीन गाडी आहे इंटरसेप्टर, तर त्याला थोडंसं इश्यू होते 2 सेन्सरचे, तर ते वॉरंटीमध्ये क्लेम करायचं आहे। त्यासाठी मी शोरूमला आज गाडी सोडणार आहे। जर लगेच झालं तर गाडी घेऊन येईन, नाहीतर मग आपल्याला ही गाडी सोडावी लागेल तिथे किमान एक 5-6 दिवसासाठी। आणि आपल्या थंडरबर्डची सर्व्हिस पण आहे, खूप दिवस झाले, म्हणजे आपण हैदराबाद वगैरे राईड करून जे आलो त्याच्यानंतर आपण सर्व्हिस केली नव्हती त्या पण गाडीची, तर आपल्याला ती आज सर्व्हिस करायची आहे थंडरबर्ड पण। 2 पैकी एक गाडी तरी आज आपल्याला सर्व्हिस करून मिळून जाईल, तर समजा ही ठेवायची वेळ आली तर त्या गाडीवरनं येईन। तुम्ही आज ब्लॉगमध्ये एक नवीन माणूस बघणार आहात, माझा एक मित्र आहे, स्वप्नील नाव त्याचं, स्वप्नील पेडामकर। आज पहिल्यांदा ब्लॉगमध्ये तुम्ही त्याला बघणार आहात। देवरुखचा आमचा मैत्री पेट्रोल पंप, इथे आता मी पेट्रोल घालणार आहे। गाडीमध्ये मुबलक फ्युएल भरून झालेले, दोन्ही गाड्यांच्या टाक्या फुल केल्यात। ही आपली दुसरी गाडी 0404 थंडरबर्ड, एक नंबर। सूर्य कसा वर आलाय बघा मस्तपैकी, आत्ता दर्शन झालं सूर्यनारायणांचं, सुंदर असा नजारा। पटाके मार रही है पटाके। ॲक्च्युली आज तुम्ही नोटीस केलं नसेल की ही जी आपली इंटरसेप्टर आहे, आज हिचा आवाज कमी येतोय खूपच। तो काय येतोय तर वॉरंटी क्लेमसाठी मी चाललो आहे। सेन्सर तिचे 1-2 जे गेलेत ते चेंज करायचे आहेत, तर वॉरंटीला काही प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी मी आता ओरिजिनल लावलेत एक्झॉस्ट, जे गाडीसोबत मला मिळाले होते। पण तुम्हाला सांगू का, ओरिजिनल सायलेन्सरवर गाडी चालवायची मजा आहे ना, ही वेगळीच। पण शेवटी कसं आहे, AEW आवाज वेगळाच आहे आणि शेवटी 20,000 रुपये आपण घालवलेत त्या एक्झॉस्टसाठी, त्यामुळे ते लावणं पण गरजेचं आहे। स्वप्नील थोडा स्लो चालला आहे। साताऱ्याला आपण चाललो आहे, तर 170 किलोमीटर देवरुखपासून आहे साधारण, तर जाऊन येऊन 340 किलोमीटर होईल। आजच्या दिवसात आम्हाला रिटर्नसुद्धा यायचं आहे, तर थोडं जरा तो स्लो चालवतो आहे। पटपट चालवलं तर अंतर लवकर कापता येईल। मजा घेतो आहे भाव आपला स्वप्नील, त्याला थंडरबर्ड चालवायला खूप आवडते। असा कधी योग नव्हता आला त्याच्यासोबत राईडवर जायचा, तो आज आला आहे। हा आपला कोणगाव टिठा। आपण आता मलकापूरला पोहोचतोय। मलकापूरवरून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, कोकरूड मार्गे आपण कराडला बाहेर पडू आणि कराडवरनं मग सातारा। खूप दिवसानंतर, म्हणजे हैदराबाद राईड जेव्हा आपली झाली त्यावेळेला आपण त्या रोडने आलो होतो। निघताना आता दूध बिस्किट खाल्लं होतं, पण तरी पण थोड्या वेळान भूक ही जाणवायला लागेलच थोडीफार। आत्ताच मला थोडं चहाची तलप आली। इकडे बघा, इकडे तुम्हाला बघून आहे ना असं वाटणार पण नाही की आता कडक उन्हाळा चालू आहे। इकडे सगळीकडे कायम हिरवगार असतं। आता आपण चांदोलीमध्ये आलो आहे, इथून साधारणतः अजून एक 90 किलोमीटर सातारा आहे। आता आपल्याला इथून राईड घ्यायचा आहे। लेफ्ट साईडला चांदोलीचा व्याघ्र प्रकल्प आहे, एकदा जायचं आहे ते पण बघायला। आता स्वप्नीलला सुद्धा जरा मूड यायला लागला गाडी चालवायचा, थोडा पळवतोय आधीमध्ये, पण हा रस्ता एक नंबर क्वालिटीचा आहे। कोकणात असा रस्ता शोधून पण सापडणार नाही। जवळपास 110 किलोमीटर आम्ही आता रनिंग करून नॉनस्टॉप आलेलो आहे। कराड सोडून पुढे आता एक छोटासा ब्रेक घेतला, थोडं जरा बॉडी स्ट्रेच केली। मध्ये एक दणका बसला होता, मणका चांगला चुकला, स्वप्नीलला पण तो दणका बसला होता। तर आज स्वप्नील पहिल्यांदा माझ्यासोबत आहे। आम्ही आता लॉंग राईड करतोय, एक जाऊन येऊन आज आमची 340 किलोमीटरची राईड होती। तर आता शोरूमला पोहोचायचं 8:30 वाजलेत, लवकरात लवकर शोरूमला पोहोचून गाड्या द्यायच्यात।
एका छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा एकदा प्रवास चालू केलाय. बरं वाटलं, पण जरा 110 किलोमीटर झालं, सॉरी 120 किलोमीटर झालं, बघितलं नव्हतं मगाशी मी. तर 120 किलोमीटर नंतर आम्ही थांबलो. मस्त वाटलं, थोडासा आराम मिळाला जरा बॉडीला. आता ठरवलं शोरूमला डायरेक्ट पोचायचं, गाडी ताब्यात द्यायची त्यांच्या आणि मगच ब्रेकफास्टसाठी जायचं. मध्ये थांबायचं नाही, कुठे वेळ नाही घालवायचा. चमारी यांची काय रंगपंचमी झाली का आत्ता? रंगून आलेत सगळे. आत्ता आपण पोचलो साताऱ्यामध्ये. आता इथे शोरूम बघूया कुठे आहे. GPS ला इथे ब्रिज खालनं राईट दाखवत आहे. ह्या गाडीला ॲक्च्युली अजून मी माउंट बसवला नाही आहे मोबाईलचा. दादा रॉयल एनफिल्डचं शोरूम, रॉयल एनफिल्डचं शोरूम, रॉयल एनफिल्ड लेफ्टला आहे का? ब्रिजच्या अलीकडे. चालेल, थँक्यू. रॉयल एनफिल्डमध्ये गाडी देऊन आता बराच वेळ झाला होता. कंटाळा मग शेवटी काय करायचं, थोडा ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्ट मी काय केलं, शिरा पोहे, त्याच्यानंतर मेदूवडा होता. मग ते खाल्ल्यानंतर काय करायचं, तर मग साताऱ्यामध्ये संगम माऊली मंदिर जे आहे शंकराचं, ते बघायला आम्ही आलो आहे. तिथे खूप छान वातावरण आहे. आता तुम्ही बघायला सिनेमॅटिक कसं आहे इथे मंदिर वगैरे. ते जेवढं शूट करता येईल तेवढं करतो, कारण मला पण पटकन शोरूमला जायचं आहे. तिकडनं पण कॉल आला आहे. तर मित्रांनो, संगम माऊली मंदिर आता आम्ही बघून आलो आहे. तुम्ही पण बघितलं असाल, खूप छान मंदिर आहे. ॲक्च्युली गर्दी खूप होती, त्याच्यामुळे अगदी मोजक्याच ह्याच्यामध्ये सिनेमॅटिक शॉटमध्ये आवरायला लागलं. फार तिथे वेळ घालवता आला नाही, कारण तिथे भरपूर लग्न कार्य होतात, इतर पण कार्य असतात. त्याच्यानंतर प्री वेडिंग फोटोशूट वगैरे होतात. आत्ता आपण गेलो तेव्हा नाही म्हणलं तरी एक 5-6 जोडपी तरी होती. तर प्री वेडिंगसाठी पण भरपूर लोक तिथं आलेली होती. कुठली स्पेशल डिश बघूया व्हेजमध्ये. हे इकडे जेवण आलं आहे, स्वप्नील जेवतोय. रोटी आहे, श्रीखंड आहे, दही आहे. ही कसली भाजी आहे? मटकी आहे. मटकी. इकडे डाळ आहे, तिकडे मिक्स व्हेज आहे. कसं आहे जेवण? मस्त. फायनली दोन्ही गाड्यांचं काम झालं आहे. आपली थंडरबर्ड तिचं फुल सर्व्हिस झालं आहे, एकदम मक्खन चालते गाडी एकदम. मी ट्रायल मारली. त्याच्यानंतर आपली ही इंटरसेप्टर आहे, तिचा जो सेन्सर गेला होता तो सुद्धा वॉरंटीमध्ये आपल्याला चेंज करून मिळाला. खूप छान सर्व्हिस आहे सातारा शोरूमची. म्हणजे माझ्या भावजींचं आहे म्हणून मी सांगत नाही आहे, पण खरोखर चांगली सर्व्हिस आहे. खूप छान गाडी झाली, पॉलिश वगैरे, गाडी वॉशिंग पॉलिश खूप चांगलं एकदम काम केलं आहे. आत्ता साधारणतः वाजलेत 5:15. आता आम्ही निघालो आहे घरी जायला देवरुखला. अंदाज आहे की 8:30-9 पर्यंत आम्ही पोहोचू, जर ट्रॅफिक कमी असेल तर. 5 किलोमीटर आम्ही पुढे आलो आहे आणि आता इथे उसाचा रस्ता यायला थांबलो आहे. मगाचपासून एकदम असं घशाला कोरड पडली होती, तर आता उसाचा रस येणार आहे. उसाचा रस पिऊन आता पुढे होईल. हा माणूस लय वैतागला आहे, कंटाळला आहे. गाडी तर काय पळवत नाही अजिबात. 40च्या स्पीडनं गाडी पळवतो. 80 मी याला सांगणार 80. सावकाश हो, 80 आणि 60 काय नाही, 40च्या स्पीडनं पळवतोय. त्या इकडे पाठीमागे 2 गाड्या आहेत आपल्या. अजून एक छोटासा ब्रेक घेतला होता. मध्ये ब्लॉग नाही करत बसलो कारण उशीर झाला आहे. गाडीचा आवाज पुन्हा एकदा मस्त पहिल्यासारखा झाला आहे, झकास. आता मी कराडमधनं आतमध्ये आलो आहे बऱ्यापैकी. टोटल आजचं माझं रनिंग 250 किलोमीटर झालं आहे. वो मोबाईलवर बोलतो आहे बादशाह. मी नॉर्मली असं रस्त्यावरनं चाललो होतो, स्पीड तसा कमी होता, म्हणजे 170 होता. आणि अचानक लेफ्ट साईडनं झुडपातनं एक मोर उडत उडत रोडच्या त्या साईडला गेला. क्षणभर मी घाबरलो, अचानक नजरेसमोर काय आलं म्हणून. बघितलं तर मोर. काय मस्त नजारा आहे मित्रांनो, बघा पवनचक्क्या आहेत.
आणि सूर्य खाली गेला आहे आणि त्याची ऑरेंज शेड सगळीकडे आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त माहोल झाला आहे. आणि त्यामुळे ती पवनचक्की एक नंबर दिसते फिरताना. कालची राईड एकदम धमाल झाली, मस्त झाली. काल ॲक्च्युली रात्री 8:30 वाजता पोहोचलो, उशीर झाला होता भरपूर. तर मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेलच. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. घंटेचं बटन दाबायला विसरू नका. आणि शेअर करा. आणि काय करा? शेअर करा. कुणाला? मित्रांमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. पुढचा ब्लॉग लवकरच घेऊन भेटू. तोपर्यंत बाय बाय.